वृक्षवल्ली आम्हा सोयरी ही गोष्ट आमच्या साधू संतांना पूर्वजांना शेकडो हजारो वर्षांपूर्वी कळाली होती आणि ती खऱ्या अर्थाने जोपासली ते म्हणजेच जंगलाशी घट्ट ऋणानुबंध असणारे जंगलचे राजे, जंगलात अधिवास करणारे आमचे आदिवासी बांधव. वृक्ष, झाडे, झुडपे यांचं आमच्या जीवनामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. म्हणूनच त्यांचं जतन, संवर्धन व जोपासना करणे हे आमचं आद्य कर्तव्य ठरते हे त्यांना आजही ज्ञात आहे. पण आज आम्ही काय करतोय? सर्रास तोडत चाललोय झाडे झुडपांना, उद्ध्वस्त करत चाललोय नैसर्गिक संपत्तीला आणि वाढवत चाललोय ग्लोबल वॉर्मिंग. निरनिराळे आजार, विकार, पावसाची अनियमितता, पाण्याची घट आणि प्रदूषण हे सगळे कशामुळे? त्याच वृक्षतोडीमुळे. आदिवासी आमच्या पद्धती आहेत ऐतिहासिक. या रानाचा मूळ निवासी, जीव आणतो पडसर मातीत. प्राण हिरवा माझा देव आहे वागोबा. प्रगती तुमच्या बाद आमच्या जंगलात न मागवा. पैसा किती दाखवाल, भौतिक सुखाचे चाकर व्हाल. भविष्य तुमचे हायला बाड, मी जगतो हाय तो वर्तमान. प्रगतीचे तुमचे भोग पाहता पैसे छापते कोण? झाडे आमची कापते कोणी? जंगलात मेट्रो मागते कोण? झाले हाय जगणे दुःख हे पिंजऱ्यात घालता जनावर मुखे. केले मालमत्ताचे तुकडे, पाहू न दे तुम्हा आकाश मोकळे. गोड बोले नेता ते सोंगाडे, आदिवासींचे घर मने झोपडे. चोंबडे तर लबाड बोंबले, स्वयं खिशामध्ये रोकडा कोंबडे. आम्ही काम तुमची पुढं पाणी पाहू तरी किती तुमचे बसवानी निशिदीने आवाज येता अशांती. आता वर्तमाने कपाळासाठी घरी न पाठवे होईल राटी. आता यामध्ये येईल क्रांती, भिन्न गुलाबी तिलकमाची हाती हाती चढवो फाती. म्हणून जगण्यासाठी आम्हाला सारं करायचं. अरे माणूस म्हणून जगण्यासाठी आम्हाला सारं हे करायचं. अरे आज नाही उद्याला मरायचं, मग कशाला माग सरायचं. अरे आज नाही उद्याला मरायचं, मग कशाला माग सरायचं. हमें ना पसंद है खोटा विकास, ना है तुम जैसे चोरों पे विश्वास. मेट्रो बनाने उखाड़ो तुम झाड़, जब झाड़ ना बचेगे कैसे लोगे सांस. घर मेरा जंगल, खुला आकाश, तुम आए त्रासदे नहीं करने इसका नाश. प्रकृति का बनाओ मजाक, यही प्रकृति से बनी मानव जात. हो माच रहे हो हमें भगा, जिनके हमसे तुम हमारी जगह बस बचा. ये जीने का तरीका तुम वो भी जिनके करे हमें तबाह सजा. पक्षी प्राणी की है क्या, क्यों इन्हें बेदखल कर रहे ऐसा. उद्योगी सरकार हमें रहे फंसा, हमें बटा के ये बना रहे पैसा. और बसा रहे भलती सोच, भविष्य में इनके बच्चे देंगे इन्हें दोष. पर अफसोस वो ना देख सकेंगे वो सहते हुए अपने अगली पीढ़ी को. खुद तुम जियो और जीने दो, लगाओ पौधे जब तक जीवित हो. मूर्खो उठो, अपनी सोच बदलो, या ना कुछ बचेगा फिर खोने को. जीने को एक है प्राण, उसकी भी कागज में तुम मांगो पहचान. आदिवासी हूँ गरीब इंसान, कैसे साबित करूँ मेरा है स्थान. मैं किसान उगाऊँ अनाज और हर प्राणी मेरे परिवार समान. खुद पे करो तुम बस एक एहसान, बचा लो अपनी ये सोने की खान. गावाशेजारी पडी करान, पिकवल आदिवाशान. गावकुंड हराम खोरान, त्याची केली आदुळदान. जर का गुन्हा केला पुन्हा, त्याला तेथेच गाडायचं. अरे आज नाही उद्याला मारायचं, मग कशाला माग सरायचं. अरे आज नाही उद्याला मारायचं, मग कशाला माग सरायचं. जंगली जंगली जिंदगी पाहिजे आम्हाला, जंगली खावाले जंगली पावर. मातीचे नखर माईशी जोडून दोस्ताने वाले हाय जनावर. कुरकुकू म्हटलं बरोबर एका आवाजावर सारे अंगावर. तुम्हाला तो लक म्हणते मला पाठीमांग किती गंदी हालर. मंत्री नंदी सारखे डोलत गुलाम बनून राजाचा थाट. आदेश देते की जंगल का लावाले तर नाही येत कोणाचा बाप. सिमेंटचे मजले टाकले भोबळे तरी बी पाहिजे छमिया लाल. या जंगलात एकीनं नाचतो धरून साऱ्याच्या हातात हात. तार पटोल वारली बोल वाचते नाचते या जंगलात. बायको पोर हार्ड पोर, बहीण भावासारखा समाज. निसर्गाच्या रंगानं जगात फेमस आमचा वारली आठ. स्वतःचे घरनं अन्न बनवतो नाही हो आम्ही कोणाची गुलाम. गाड्या मोठ्या सवयी तुमच्या इंधनाची तुम्ही करत बाई. कारखाने तिथे जैरीला धुवानं तरंगते ढकाची काळी मलाई. बंदूक माराले पैसा पण जनतेच्या भुकीचा इलाज केला नाही.
लोक तुम्ही ना त्याग आम्हा काय मागता डोळ्यात देखत उजेड चोरिता त्याग आम्हा काय मागता त्याग आम्हा काय मागता त्याग आम्हा काय मागता त्याग आम्हा काय मागता. चला तर मग सारी मिळून पुढे येऊयात आणि वाचूयात या नैसर्गिक संपत्तीला, या जिवलग वृक्षांना.